वेलकम टू रश्मीच रसोई। सणवार आला का प्रत्येकालाच बाहेरचा विकतचा मावा किंवा खवा आणायला टेन्शन असतं का तो कसा असणार। त्यामुळे आज मी घरच्या घरी तुम्हाला खवा किंवा मावा बनवण्यापासून ते मोदक बनवेपर्यंत ही रेसिपी शेअर करणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। मावा मोदक बनवण्यासाठी आपण हे 2 कप मिल्क पावडर घेतले, कोणत्याही कंपनीची आपण यूज करू शकतो। 1 कप गरम करून कोमट केलेलं हे दूध आहे। नंतर पाव कप साखर, ही वेलची जायफळ पूड आहे 1 चमचा आणि 1 ते 1.5 चमचा आपण तूप यूज करणार आहोत। गॅसवर आपण हा एक पॅन ठेवलाय, ह्याच्यात चमचाभर आपण तूप घेणार आहोत। तूप ॲड केलं का लगेचच आपण ह्यात दूध काढून घ्यायचं आहे। हे दूध मी गरम करून थोडं गार करून घेतलंय। आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे। मिक्स करून झालं की आपण ही जी मिल्क पावडर घेतली आहे ती ॲड करूया। आता ह्या तिन्ही वस्तू व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायच्या आहेत। लक्षात ठेवा का हे मिक्स करताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लोवरच ठेवायची आहे। दूध, तूप आणि मिल्क पावडर मिक्स करून झाली की ही आपण पाव कप साखर घेतली आहे, ही ॲड करूया। आता ह्याचा व्यवस्थित एक गोळा तयार होईपर्यंत आपल्याला कंटिन्यू हे स्टर करत राहायचं आहे, म्हणजे याचा छानसा मावा तयार होतो। अगदी 1 ते 2 मिनिटातच हे बघा कसं हे मिक्सचर घट्ट होत चाललंय। आता ह्याला पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित ह्याचा गोळा होईल, म्हणजे पॅनला हे मिक्सचर सोडेल तसं आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे। फक्त लक्षात ठेवायचं आहे गॅसची फ्लेम अगदी लोवरच ठेवायची आहे, म्हणजे हे व्यवस्थित तयार होईल। तुम्ही बघू शकता जवळपास हा आपला माव्याचा गोळा तयार होत आलाय। आता ह्याच्यात मी अगदी थोडंसं तूप घालते, म्हणजे पाव चमचा पण नाही, अगदी थोडंसंच तूप ॲड करते आणि हे मिक्सचर व्यवस्थित एकजीव करून घेते। हे बघा तूप घातल्याबरोबर लगेचच कसं ह्या आपल्या माव्याच्या गोळ्यांनी पॅन सोडलाय। आता खूप जास्त पण घट्ट करायचं नाही, कारण का हे थोडं गार झालं का त्याला ऑलरेडी घट्टपणा येतो। म्हणजे तुम्ही बघू शकता हे बघा पॅनला थोडंही आपलं चिटकत नाही। आता हा मी माव्याचा गोळा तयार झालेला आपण एका बोलमध्ये काढून घेणार आहोत। आता हा तयार झालेला माव्याचा गोळा आपण ह्या बोलमध्ये काढून घेणार आहोत आणि लक्षात ठेवा आपण हात लावू शकतो, एवढं गार झालं का लगेचच आपण ह्याचे मोदक बनवायला सुरुवात करणार आहोत। आपण हात लावू शकतो असं हे गार झालंय बॅटर आपलं, हे बघा। आता ह्याच्यात आपण वेलची पूड ॲड करणार आहोत। चमचाभर तरी वेलची पूड घेतली आणि हा जो आपण मावा तयार करून घेतला ना, ह्याचे फक्त मोदकच नाही तर तुम्ही पेढे देखील बनवू शकता। आणि जर साखर ॲड केली नाही तर तुम्ही तो गुलाबजाम बनवायसाठी देखील वापरू शकता। थोडासा अगदी तुपाचा हात घेतलाय आणि आता हे पूर्ण मिक्सचर आपण एकजीव करून घेऊया। हे बघा अगदी पिठाचा गोळा तयार होते ना, तसाच हा गोळा आपला तयार झालाय। सुंदर असा हा माव्याचा गोळा तयार झालाय आपला। आता आपण लगेचच याचे मोदक बनवायला घेऊया। मी ह्याला तुपानी थोडंसं ग्रीस करून घेतलंय, हा आपला मोदक बनवायचा जो साचा आहे ना। आता ह्याच्यात आपण हे बॅटर थोडंसं ॲड करून घेऊया, हे जे मिक्सचर आपण माव्याचं तयार केलंय। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादी केसरची कांडी लावलीत तरी पण चालू शकते। आता हे असं आपण बंद करणार आहोत आणि जे पण एक्स्ट्राचा मावा आहे तो काढून घेऊया आणि व्यवस्थित ह्याला असं दाबून प्रेस करायचे। आता ह्याला ओपन करून घेणार आहोत।
हे बघा किती इझिली हा मोदक निघालाय, तुम्ही बघू शकता। हे जे साईडला थोडंसं आपलं माव्याचं बॅटर आलंय, हे अगदी बोटांनी आपण असं प्रेस केलं तरी चालू शकते, नाही केलं तरी पण हरकत नाही। आता हा तयार झालेला माव्याचा मोदक मी इथे ठेवते आणि अशाच पद्धतीने उरलेले मोदक देखील तयार करून घेते। एक एक करून हे बघा सर्व मोदक आपले कसे झटपट असे रेडी करून झालेत। आणि हे ना तुम्हाला मगाशी मी दाखवायला विसरली, असं सुरीने हे काढून घेतलं ना का अगदी व्यवस्थित हे प्लेन होतं। आणि आता हा ओपन करूया। हे बघा प्रत्येक मोदक किती व्यवस्थित आपला तयार झालाय। आता हे रेडी झालेले माव्याचे मोदक आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि झटपट मावा बनवण्यापासून मोदक बनवेपर्यंत तयार झालेले हे माव्याचे मोदक आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्हाला पण जर मी बनवलेले हे सोप्या पद्धतीने घरगुती माव्याचे मोदकची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने या गणेश चतुर्थीला हे मोदक घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे मोदक कसे झालेत ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या माव्याच्या मोदकचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।